जय हिंद मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा फ्रेश अशा नवीन सेशनमध्ये मनापासून स्वागत आहे। मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण एक महत्त्वाच्या टॉपिकवरती डिस्कशन करणार आहोत। टीईटी परीक्षा पास करण्याकरिता नेमक्या कोणत्या विषयांच्या कोणत्या टॉपिकवरती आपल्याला भर द्यावा लागणार आहे, कोणकोणत्या टॉपिकचा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे। कारण त्या गोष्टी जर का आपल्याला माहिती झाल्या तर टीईटीच्या परीक्षेमध्ये पास करणं अतिशय सोपं आहे, इझी आहे असंच आपण म्हणणार आहोत। आणि आज आपण या सेशनमध्ये जे आहे पूर्ण एनालिसिस करणार आहोत, म्हणजे अगदी जे आहे पूर्ण टीईटीचा पेपर, त्याच्यामधले विषय आणि त्या विषयांमधले वेगवेगळे टॉपिक्स या सर्वांचा आपण पोस्टमॉर्टमच करणार आहोत, की जेणेकरून कुणालाही येणाऱ्या परीक्षेमध्ये यश मिळवणं इझी होऊन जाणार आहे। पण मित्रांनो, आपण जर का टीईटीच्या परीक्षेची तयारी करत असाल तर आम्ही घेऊन आलेलो आहे मिशन टीईटी टेस्ट सिरीज। या टेस्ट सिरीजमध्ये आम्ही तुम्हाला पेपर 1 चे 5 आणि पेपर 2 चे 5 अशा 10 प्रश्नपत्रिका घेऊन आलेलो आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, त्याचबरोबर व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण। या टेस्ट सिरीजमध्ये जॉईन होण्याकरिता स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता। अगदी माफक दरामध्ये ही टेस्ट सिरीज आम्ही तुमच्यासाठी आयोजित केलेली आहे, अगदी माफक दरामध्ये। मित्रांनो, विचार करा, 2500 प्रश्नांचं व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण केले जाणार आहे अगदी 150 रुपयामध्ये। मग विचार कसला करताय? आजच जॉईन करा मिशन टीईटी टेस्ट सिरीज। मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला टीईटीची परीक्षेला सामोरं जायचं आहे। सर्वच्या सर्वजण जे आहेत अभ्यास करायला लागलेले आहे। आता अभ्यास करत असताना बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे, वाचन करायला तर वेळ आहे, परत एक्झॅक्टली कशाचं वाचन करायचं आहे, कोणत्या पुस्तकातून वाचन करायचं आहे, आणि समजा एक विषय पर्टिक्युलर विषय जर घेतला आपण तर त्या विषयांचा जो सिलेबस आहे तो खूपच व्यास्ट आहे। मग त्याच्यामधलं नेमकं आपल्याला कोणत्या प्रकरणांचा अभ्यास करायचा आहे, कुठून कुठून जास्त वेळेचे आहे प्रश्न आलेले आहे, त्या गोष्टी तुम्हाला जर का सतावत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे। कारण मी मागच्या बऱ्याच क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस केल्याच्या नंतर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे, की जेणेकरून आपल्याला जे आहे स्पेसिफिक माहिती मिळून जाईल आणि आपल्याला नेमकी अभ्यासाची जी दिशा आहे ती व्यवस्थितपणाने समजून जाईल। चला, आपल्याला माहिती आहे की समजा जर आपण पेपर 1 पाहिला किंवा पेपर 2 पाहिला, त्याच्यामधले विषय तर आपल्याला माहिती आहे। पेपर 1 मध्ये 5 सब्जेक्ट जे आहेत ते कंपल्सरीच आहे। मराठी व्याकरण असेल, इंग्लिश असेल, हे कंपल्सरी आहे। सायकोलॉजी कंपल्सरीमध्येच येतं, मॅथमॅटिक्स कंपल्सरीच आहे, आणि सोशल स्टडी, परिसर अभ्यास, पर्यावरण, काही म्हणा त्याला, तो आपल्याला कंपल्सरीमध्येच आहे। आता या विषयांचा तर आपल्याला माहिती आहे, परंतु आता जर मराठी घेतली तर मराठीमधले नेमके कोणकोणते टॉपिक येतात, कोणत्या टॉपिकवरती जास्त टाइम द्यायचा आहे, कोणत्या टॉपिकवरती जे आहे सरसरी आपल्याला नजर घुमवायची आहे ते पाहून घेऊया। सुरुवातीला मी तुम्हाला जे आहे या ठिकाणी पूर्ण टॉपिकची नावं दाखवतो, की जेणेकरून तुम्हाला थोडंसं इझी जाईल। बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी जे आहे मराठीचा पूर्ण टॉपिक दिसत आहे। आता मराठीच्या टॉपिकमध्ये जास्तीत जास्त भर कुठे देण्यात आलेला आहे, म्हणजे मागच्या प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिस करून आपण जे आहे या ठिकाणी हे सांगत आहे। बघा, हा जो वर्णमालेचा टॉपिक आहे तो आपल्याला लक्षात घ्यायचा, वर्ण किती आहे, किंवा मग जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे वर्णांचे प्रकार, वर्णमालेमधले जे काही मुळाक्षर आहेत त्याच्याविषयी माहिती, त्याच्यानंतर शब्दांच्या जाती, याच्यावरती बऱ्याच वेळा प्रश्न आलेला आहे। प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये 1 ते 2 प्रश्न जे आहे शब्दांच्या जातीवरती विचारण्यात आलेला आहे। त्याच्यानंतर लिंग विचार, म्हणजे एखादा शब्द आहे त्याचा लिंग बदलून करा, किंवा मग एक वाक्यामध्ये 4 शब्द दिलेले असतात, भिन्न लिंगाचा शब्द बाहेर काढा, म्हणजे गटात न बसणारा शब्द तो दिलेला असतो, किंवा शुद्ध शब्द अशुद्ध शब्द कंपल्सरी येतोच आहे। बरेचसे मराठीमधले असे शब्द आहेत की जे आपण नियमितपणाने चुकीच्या पद्धतीने लिहितो, मग ते शुद्ध कोणतं अशुद्ध कोणतं ते आयडेंटिफाय करा, त्याकरिता देखील प्रश्न विचारला जातो। म्हणींचा तर भरमसाठ वापर त्याच्यामध्ये केलेलाच असतो, म्हणी मग 1 म्हण किंवा 2 म्हण ती नक्कीच या प्रश्नपत्रिकेमध्ये दिली जातात। विरामचिन्हांचा उपयोग हा देखील आपल्याला विचारला जातो, की विरामचिन्ह खालील याच्यामध्ये किती विरामचिन्ह आहे, एक स्टेटमेंट दिलेलं असेल त्याच्यामध्ये किती विरामचिन्हांचा वापर केलेला आहे, किंवा चुकीचं विरामचिन्ह ओळखा, इत्यादी जे शब्द आहेत इत्यादी प्रश्न आपल्याला विचारले जातात। किंवा शब्द समूहाबद्दल एक शब्द, बराचसा मोठा शब्द समूह दिलेला असतो, त्याच्यासाठी विचारण्यात आलेला एक शब्द असतो, तो आपल्याला विचार करायचा आहे। म्हणजे हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे मराठीमधला। त्याच्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्द तर विचारलेच जातात, अगदी बेसिक प्रश्न असतात, आपल्याला त्याचं उत्तर लिहायचे आहे। त्याच्यानंतर गटात न बसणारा शब्द, मग आता या गटात न बसणाऱ्या शब्दांमध्ये मग लिंग असेल किंवा म्हणी असेल, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत। त्याच्यानंतर क्रियापद आहे, कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे, क्रियापदांची प्रकार, याच्यावर देखील नियमितपणाने प्रश्न आलेला आहे। अगदी 2013 पासून आजपर्यंत प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस केलं आपल्याला हे दिसून येतं। किंवा उपसर्ग किंवा प्रत्यय याच्या संदर्भामध्ये जे काही आपण शब्द बनवतो त्या शब्दांवर आधारित देखील आपल्याला वारंवार हा जो प्रश्न आहे तो विचारण्यात आलेला आहे। वचन बदला, ठीक आहे, लिंग बदल करा, वचन बदल करा, एक वचन अनेक वचन, त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला डिटेल्समध्ये माहिती पाहिजे आहे। आणि अगदी हा जो 1 मार्क तर नक्कीच विचारतो त्याच्यामध्ये। त्याच्यानंतर शब्दकोडे असतात, बऱ्याच वेळा आपण जे आहे न्यूजपेपरमध्ये शब्दकोडे पाहत असतो, त्याच प्रकारचं जे आहे शब्दकोडे काही वेळेस विचारण्यात आलेले मागच्या प्रश्नपत्रिकेच्या मध्ये। त्याच्यानंतर वाक्याचा जो काळ आहे तो देखील ओळखा, म्हणून वारंवार येतं। बघा, रीती वर्तमान काळ हा 2-3 वेळेस आलेला आहे। रीती वर्तमान काळ त्याचा अभ्यास व्यवस्थितपणाने करा। त्याच्यासोबतच जे आहे या ठिकाणी अव्यय आहे, क्रिया विशेषण अव्यय जे आहे त्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे। समासावरती देखील या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला आहे। संधी सोडवा,
किंवा कोणत्या प्रकारची संधी आहे ते ओळखा. त्याच्यामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याच्यासोबतच आपण काही संतांची माहिती आपल्याला कलेक्ट करून ठेवायची आहे. संतांची माहिती म्हणजे काय की भारूड लिहिणारे संत कोणते, अभंग लिहिणारे संत कोणते वगैरे वगैरे, किंवा कोणत्या संतांची समाधी नेमकी कोणत्या ठिकाणी आहे त्याविषयी देखील प्रश्न मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे संतांचा जो इतिहास आहे तो देखील आपल्याला अभ्यासायचा आहे. त्याच्यासोबतच जे आहे एक महत्त्वाचा टॉपिक जो की जीके मध्ये पण येऊ शकतो की मराठी साहित्य संमेलनाच्या बाबतीमध्ये प्रश्न विचारले जातात की समजा 70वा साहित्य संमेलन कुठे भरलं होतं, त्याचा अध्यक्ष कोण होते वगैरे वगैरे गोष्टी विचारल्या जातात. म्हणजे हा रनिंग मधला प्रश्न आहे, परंतु तो मराठीमध्ये इन्क्लूड केला जातो. म्हणून आपल्याला काही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि साहित्य संमेलन भरल्याचं ठिकाण हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं. तर एकंदरीत हा मराठीचा अभ्यासक्रम आहे. याच्या व्यतिरिक्त काही टॉपिक आहेत, असं नाहीये की मी A to Z सगळेच टॉपिक या ठिकाणी घेतलेले आहेत, परंतु एवढ्या टॉपिकचा अभ्यास केला तर आपल्याला मॅक्झिमम या ठिकाणी काय होऊ शकतात, मार्क्स मिळू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक टॉपिक आपण जो 1 नंबरला लिहिलेला आहे तो राहतोय बघा, उतारा किंवा कविता. बघा एक उतारा म्हणजे याला आपण इंग्लिशमध्ये पॅरेग्राफ म्हणतो, तो पॅरेग्राफ या ठिकाणी कंपल्सरी देण्यात आलेला आहे. आता पॅरेग्राफ जर का दिला तर पॅरेग्राफ वरती दिलेलं असतं 5 मार्क. ठीक आहे, पॅरेग्राफ हा 5 मार्काला विचारण्यात आलेला आहे. म्हणजे काय, तिथल्या तिथेच प्रश्न दिलेले आहे, एक उतारा दिलेला आहे आणि त्याच्यामधली उत्तर आपल्याला शोधून लिहायची आहे. आणि कधी कधी कविता दिलेली आहे. कविता जर का दिली तर कविता ही 4 मार्कसाठी दिली जाते. ठीक आहे, कविता 4 मार्कसाठी आणि हा जो उतारा आहे तो 5 मार्कसाठी. आता तुम्ही म्हणाल सर एकच येतो का दोन्ही पण येतात, तर बघा बऱ्याचशा प्रश्नपत्रिकेमध्ये फक्त उताराच आलेला आहे आणि काही प्रश्नपत्रिकेमध्ये कविता आलेली आहे आणि एक प्रश्नपत्रिका अशी होती की ज्याच्यामध्ये उतारा पण आलेला आहे आणि कविता देखील आलेली आहे. म्हणजे आपल्याला याचं प्रिपरेशन देखील करायचं आहे. हा तर झाला मराठीचा. आता मराठीच्या नंतर जो इम्पॉर्टंट लँग्वेज आहे जो की कंपल्सरी आहे इंग्लिश, त्याच्याविषयी पाहू. बघा या ठिकाणी जे आहे तुम्हाला इंग्लिशचा सिलेबस दिसत आहे. आता इंग्लिश आपल्याला 30 मार्कसाठी आहे. कोणताही विषय जर का आपण धरला तर 30 मार्कांसाठी आहे. याच्यामधले असलेले जे टॉपिक्स आहेत ते लक्षात घ्या. आपल्याला पॅसेज किंवा पोएम हे विचारण्यात येते. आता पॅसेज आपल्याला आला तर तो 5 मार्कांसाठी या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. आता पॅसेज दिलेला आहे, अहो पॅसेज मध्ये काय विशेष आहे हो, म्हणजे बघा पॅसेज म्हणजे काय विशेष आहे का हो, काहीच नाहीये. पॅसेज अगदी आपण 5वी पासून सोडवत आलेलो की पॅसेज आपल्याला दिलेला आहे त्याच्यामधले आपल्याला उत्तरं लिहायची आहे आणि तेच आपल्याला या ठिकाणी टीईटीच्या अभ्यासाला देखील विचारण्यात आलेले. एक पॅसेज दिलेला आहे किंवा आपल्याला एखादी पोएट्री दिलेली असते. पोएट्री जर का दिली तर ते 4 मार्कांसाठी विचारण्यात येते. पॅसेज किंवा पोएट्रीवरती आपल्याला काही विशेष अभ्यास करायची आवश्यकता नाहीच आहे. म्हणजे प्रश्नही तिथेच आहे, उत्तरही तिथेच आहे. आपल्याला फक्त व्यवस्थितपणाने आयडेंटिफाय करून जे आहे या ठिकाणी गोल करायचा. त्याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो बघा आर्टिकल्स वरती. आर्टिकल्स 3च आहेत आणि ते काय फार डिफिकल्ट नाहीये. ठीक आहे, अ, एन आणि द 3 आर्टिकलचा जर का आपण अभ्यास केला तर आपल्या याचे मार्क्स जे आहेत ते फिक्स होऊन जातात. आणि एक प्रश्न तर हमखास पद्धतीने विचारण्यात आलेला आहे प्रत्येकाच्यामध्ये. डब्ल्यूएच क्वेश्चन इझी आहे. डब्ल्यूएच क्वेश्चन वरती आपल्याला प्रश्न विचारला जातो किंवा ऍडेड क्वेश्चन टॅग आणि डब्ल्यूएच क्वेश्चन हे फार मिळते जुळतेच आहे. त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. पार्ट्स ऑफ स्पीच जे आहे त्याच्यावरती देखील या ठिकाणी प्रश्न विचारला जातो. पार्ट्स ऑफ स्पीच त्याचा आपल्याला अभ्यास व्यवस्थितपणाने करायचा आहे. त्याच्यानंतर अरेंज इन प्रॉपर ऑर्डर. ठीक आहे, काही आपल्याला एक स्टेटमेंट दिलेलं असेल, एक वाक्य दिलेलं असेल, तो वाक्य आपल्याला काय करायचं आहे, त्या वाक्यामध्ये समजा 4-5 शब्द आहेत, त्या 4-5 शब्दांना जे आहे प्रॉपर ऑर्डर मध्ये आपल्याला लावायचं आहे. मग माझे शब्द जे आहे मागे पुढे दिलेले आहे. काय अवघड आहे का हो, आपल्याला जर का टेन्स माहिती आहे म्हणजे फॉर्म्युलाज माहिती आहे तर आपल्याला याचं उत्तर नेहमीच येणार आहे. आणि करेक्ट द स्पेलिंग, काही शब्दांच्या स्पेलिंग दिलेले असतात, डिफरंट स्पेलिंग दिलेले असतात. त्या डिफरंट स्पेलिंगच्या ऐवजी आपल्याला काय करायचं, एक शब्द व्यवस्थितपणाने निवडायचा आहे की ज्याची स्पेलिंग करेक्ट आहे. काही कठीण आहे का, काहीच कठीण नाहीये. ह्याच्यामध्ये आपली जी व्होकॅब्युलरी आहे ती स्ट्रॉंग असेल तर आपला इथला मार्क हा कुठेच जात नाही. त्याच्यानंतर सिनोनिम्स आणि अँटोनिम्स, समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द, याच्यावर देखील हमखासपणाने प्रश्न विचारण्यात येतो. त्याच्यामुळे व्होकॅब्युलरीशी संबंधितच हा एक शब्द, हा एक प्रश्न आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन. या ठिकाणी काय केलं जातं, एक मोठं स्टेटमेंट दिलं जाणार आहे आणि त्या स्टेटमेंटशी संबंधामध्ये एक शब्द आपल्याला विचारला जातो, तो आपल्याला लिहायचा. स्पॉट द एरर. या ठिकाणी एक स्टेटमेंट दिलं जाणार आहे, एक वाक्य दिलं जातं, त्या वाक्यामध्ये नेमके एरर काय आहे ते शोधायचं. बऱ्याच वेळा कोणतंच एरर नसतं, त्या स्टेटमेंटमध्ये एररच नसतो आपल्याला, तरी देखील नो एरर असं म्हणून आपल्याला जे आहे ऑप्शन दिलेला असतो, त्यावेळेस आपल्याला ते लिहून टाकायचं. आणि एरर असेल तर मग ते एरर लिहायचा. साऊंड ऑफ ॲनिमल्स. बघा जनावरांचे वेगवेगळे आवाज, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारण्यात आलेला आहे. किंवा कोणत्या जनावरांचं जे पिल्लू राहतो त्या पिल्लूला काय म्हटलं जातं त्याच्यावरही प्रश्न विचारला जातो नेहमी. इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं, जसं हाऊसेस ऑफ ॲनिमल्स. त्याच्यासोबतच कोणत्या जनावराच्या घराला नेमकं काय म्हटलं जातं त्याच्यावर देखील प्रश्न विचारलेला आहे. व्हॉइस, ऍक्टिव्ह व्हॉइस असेल किंवा पॅसिव्ह व्हॉइस असेल त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीच, याच्यावरती देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. टेन्स
टेन्स तर आहे, टेन्स म्हणजे सगळ्यांचाच पाया आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. सिंग्युलर प्लुरल वरती प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये मला प्रश्न आढळलेला आहे. त्याच्यानंतर अरेंज द अल्फाबेट, म्हणजे एक शब्द दिलेला असतो, एक शब्द वाकडे तिकडे अल्फाबेट्स असतात, त्याच्यापासून व्यवस्थितपणाने आपल्याला एक शब्द बनवायचा असतो, म्हणजे अरेंज द अल्फाबेट. आणि मिसस्पेल्ड, खालीलपैकी 4 शब्द दिलेले आहेत, त्याच्यापैकी एकाची स्पेलिंग चुकीची आहे, मग ते चुकीची स्पेलिंग आयडेंटिफाय करा, त्याच्यावर देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर डिग्रीचा प्रश्न आहे. 3 प्रकारच्या डिग्री आहे, कंपॅरेटिव्ह, पॉझिटिव्ह आणि सुपरलेटिव्ह. त्या प्रकारच्या डिग्रीचा आपल्याला एक वेळेस व्यवस्थितपणे अभ्यास करायचा. याच्या व्यतिरिक्त अजून काही टॉपिक आहेत इंग्लिशचे, परंतु हे टॉपिक ते टॉपिक आहेत ज्याच्यावरती कंपल्सरी वारंवार प्रश्न विचारण्यात आलेला आहे. एवढे टॉपिक जर का आपण केले ना ते इंग्लिशमध्ये आपल्याला भरपूर मार्क्स या ठिकाणी मिळतील. याच्यानंतरचा जो विषय आहे तो विषय तो आपल्याला गणिताचा विषय. बघा आता या ठिकाणी जे आहे तुम्हाला गणिताचा अभ्यास दिसत आहे. तर गणितामध्ये काय आहे, संख्या आणि त्यावरील क्रिया. संख्या आपल्याला माहिती आहे, बेसिक ज्या संख्या आहेत, पूर्ण संख्या, अपूर्ण संख्या आणि त्या संख्यावर केली जाणारी जी क्रिया आहे त्याच्या संदर्भात प्रश्न विचारण्यात आलेला आहे. संख्यांचे प्रकार, मग समसंख्या असेल, विषम संख्या असेल, मग 5वी विषम संख्या, 10वी समसंख्या वगैरे जे काही प्रश्न येतात तो टॉपिक एक इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर स्थानिक किमतीमधील फरक, स्थानिक किंमत किती आणि स्थानिक किमतीमधील जे आहे फरक किती आहे त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्रिकोणी संख्या मोजणी, बघा त्रिकोणी संख्या खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर काळ, काम आणि वेग याच्यावरती देखील वारंवार प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर लहान मोठी संख्या कोणती, आता जनरल संख्या नाहीये परंतु अपूर्णांकामधली संख्या दिली जाते, त्या संख्येला आपल्याला लहान किंवा मोठी ती आयडेंटिफाय करावं लागतं. वर्ग आणि वर्गमूळ, घन आणि घनमूळ याच्यावर आधारित देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर रेल्वेवरती आधारित गणित है ना, रेल्वेचे गणित म्हटले की आपल्याला सगळं समजून जाते की रेल्वेवरचे गणित कोणती आहेत. समान तुकडे, समजा एक वस्तू आहे त्याचे 7 समान तुकडे केले वगैरे वगैरे जे प्रश्न विचारले जातात त्याच्यावरती आधारित, तर ते प्रश्न आपल्याला वारंवार विचारण्यात आलेले आहे. हे आपण प्रश्नपत्रिकेचा आढावा घेतल्याच्या नंतर लक्षात येतोय आपल्याला. श्रेणीवरील आधारित काही प्रश्न आहेत. आलेख, काही वेळेस जे आहे प्रश्नपत्रिकेमध्ये आलेख देण्यात आलेला आहे, कॉलम, त्याच्यावर आधारित आपल्याला 3 ते 4 प्रश्न विचारण्यात आलेले आहे. वेळ आणि तास काटा यांच्या घड्याळ दिलेले असते, घड्याळीमधली जी आहे उलटी प्रतिमा ते जरी नाही आलं तरी देखील घड्याळाचा तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये एवढ्या अंशाचा कोण आहे वगैरे जे प्रश्न असतात त्याच्यावर आधारित त्यावरती देखील प्रश्न विचारले आहे. वारंवारिता असेल किंवा सरासरी असेल याच्यावर प्रश्न आलेले आहेत. नफा तोटा याच्यावरती एक प्रश्न हमखासपणाने येतो. अपूर्णांक आणि अपूर्णांक संख्यांचा गुणाकार, भागाकार, वजाबाकी वगैरे ज्या काही मूलभूत क्रिया आहेत त्याच्यावरही प्रश्न विचारलेला आहे. रोमन संख्येच्या संदर्भामध्ये ही प्रश्न विचारण्यात आलेला आहे पाठीमागच्या प्रश्नपत्रिकांमध्ये. आता जर आपण जॉमेट्रीचा भाग पाहिला तर त्याच्यामध्ये आयत किंवा त्रिकोण ओळखणे, एक आकृती दिलेली आहे त्याच्यामध्ये त्रिकोणांची संख्या किती आहे हा रिझनिंगचा प्रश्न आहे खऱ्या अर्थानं, परंतु तो याच्यामध्ये पण येतो, बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे. आता वर्तुळ आहे किंवा चौरस आहे, वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा, चौरसाचे क्षेत्रफळ काढा किंवा वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा इत्यादी प्रश्न विचारलेले आहे. किंवा घनफळ असेल, पृष्ठफळ असेल तेही देखील विचारण्यात आलेला आहे, त्याची आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. लसावी मसावी सिंपल ट्रिक्स आहे त्याच्यामध्ये, लसावी मसावी त्याच्या संदर्भामध्ये आहे. शेकडेवारी आहे, शेकडेवारीवरती आधारित देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. वयवारी तर आहेच आहे. आणि पट्टीमधील संख्या, या संख्येच्या एवढ्या पट्टीमधील संख्याच्या वरील काही प्रश्न आहेत. आणि आता सांगितल्याप्रमाणे चौकोन किंवा त्रिकोणांची संख्या मोजणे त्याच्यावर देखील प्रश्न विचारतात. आता हा तर झाला तो चार्ट ज्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले आहे. याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न आहेत, काही टॉपिक आहेत परंतु ते थोडेसे दुर्लक्षित आहे. एवढ्या टॉपिकचा जर का अभ्यास केला ना तर आपल्याला अजून काहीच करायची आवश्यकता नाही असं मी म्हणेल, कारण आपल्याला टीईटीला पास करण्याकरिता जे आहे आपण जे फोकस घेऊन चाललेलो आहे ते एवढ्या टॉपिकवरती फोकस ठेवा. वेळ कमी आहे, एवढे टॉपिक आपले फिक्स ठेवा. आपण जे आहे याच्यामध्ये आउट ऑफ मार्क्स नक्कीच घेऊ. मित्रांनो, याच्यानंतर एक महत्त्वाचा विषय आहे ह्युमन सायकोलॉजी, म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. याच्यामध्ये काहीच टॉपिक आहेत बघा, त्याच्यावरती आपण फुल्ली कॉन्सन्ट्रेट केलं तर आपल्याला बऱ्यापैकी मार्क्स यामध्ये मिळतात. आता स्क्रीनवर तुम्हाला जे काही दिसत आहे की विशेष गरजा असणारी बालके, विशेष गरजा असणारी बालके हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. त्याच्यानंतर ही जी बालके आहेत की ज्यांना विशेष गरजा आहेत त्यांची जी काही गुणवैशिष्ट्ये आहे त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रिपरेशन करायची आहे. शालेय अंतरक्रिया, विद्यार्थ्यांच्या ज्या काही शालेय अंतरक्रिया आहे त्याच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारण्यात येतो. उत्तम शिक्षकाचे गुणवैशिष्ट्य, साहजिक आहे ही शिक्षक पात्रता परीक्षा असल्यामुळे आपल्याला नेमकी शिक्षकांमध्ये कोणकोणत्या प्रकारचे गुण असले पाहिजे त्याच्या संदर्भामध्ये माहिती असली पाहिजे. उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्य, अध्यापन पद्धती, वेगवेगळ्या अध्यापन पद्धतींची माहिती, मूल्यमापन पद्धती असेल, अवधान आणि अभिरुची याच्यावरती देखील हमखासपणाने प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हे कशावरून बोलतो आपण, मागच्या क्वेश्चन पेपरचा आपण अनालिसिस केलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर उपपत्त्यांवरती 100% प्रश्न असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर मानसिक आरोग्य, साहजिक आहे की सायकोलॉजी म्हटल्यावर मानसिक आरोग्याचा संबंध येणारच आहे. तो एक टॉपिक आहे मानसिक आरोग्याचा. तुम्ही जर का अभ्यास केलेला असेल तर तुम्हाला माहिती आहे मानसिक आरोग्यामध्ये काय काय येतं. मालकांचे मानसिक वय वगैरे त्याच्यामध्ये विचारण्यात आलेले आहे पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. मालकांचे सामाजिकरण,
है ना, म्हणजे एक ऑब्जेक्टिव्ह टाईपचा असा प्रश्न राहतो की जनरली बालकांच्या जे निरीक्षण आहे ते केल्याच्या नंतर हावभावावरून बालकाविषयी आपल्याला माहिती गेस करावी लागते, ते याच्यामध्ये येतं. व्यक्तिभेद आहे, व्यक्तिभेद हा एक टॉपिक आहे. आपली विचार प्रक्रिया, बालकांची विचार प्रक्रिया, शिक्षकांची विचार प्रक्रिया याच्यावरती देखील प्रश्न विचारला जातो. आणि बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्तेचे सिद्धांत हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे, ठीक आहे, म्हणून तो टॉपिक देखील आपल्याला अभ्यासायचा आहे. तर हे झाले बालमानसशास्त्राच्या संदर्भात. आता राहतो फायनल एक प्रश्न, म्हणजे फायनल एक विषय. तो विषय आहे आपल्याला माहिती आहे की सामाजिक शास्त्र, पर्यावरण म्हणा किंवा सामाजिक शास्त्र म्हणा किंवा मॅथ सायन्स तर ऑलरेडी इकडे झालेलेच आहे. आता त्याच्यामध्ये कशाचा अभ्यास करायचा आहे, तर मित्रांनो जनरली लक्षात घ्या की जो परिसर अभ्यास आहे किंवा आपण ज्याला पर्यावरण अभ्यास असं म्हणूया, त्याच्यामध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो. त्याच्यामध्ये एक तर काय आहे बघा, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, विज्ञान या 4 विषयांचा समावेश याच्यामध्ये होतो. आता त्याच्यामध्ये आपल्याला अभ्यास कशाचा करायचा आहे, एक असं स्पेसिफिक टॉपिक मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार नाही. काय सांगेल बघा, इतिहास जर का आपण घेतला, पहिला सब्जेक्ट घेतला इतिहास. इतिहासामध्ये आपल्याला अगदी छत्रपती शिवरायांचा जो इतिहास आहे, इयत्ता 4थीला पुस्तक आहे इतिहासाचं, त्या पुस्तकामधून हमखासपणाने 2 नाही तर 3 प्रश्न विचारण्यात आलेले आहे प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये, म्हणजे आपल्याला त्याचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर भारतीय स्वातंत्र्याचा जो इतिहास आहे त्या इतिहासावरती आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग 1857चा उठाव असेल किंवा मग चले जाव चळवळ असेल किंवा सविनय कायदेभंग असेल, दांडी यात्रा असेल, याचाही आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला सांगतो त्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. अगदी 4थीच्या इतिहासापासून ते 10वीच्या इतिहासापर्यंतची पुस्तकं. भूगोलही सेम तेच आहे. भूगोल आपल्याला 3रीला जो भूगोल आहे तो स्वतःच्या जिल्ह्याचा इतिहास आहे, भूगोल आहे. त्याच्यानंतर 4थीला त्याच्यापेक्षा थोडंसं वर आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल आहे, महाराष्ट्राच्या भूगोलाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. जास्तीत जास्त फोकस भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या संपूर्ण भूगोलवरती करायचा आहे. मग आपले जे नदी प्रणाली असेल, जमीन असेल, शेती आहे, पिके आहे, दळणवळण, आयात निर्यात, पर्वत, मौसम, वारे, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अभ्यास आहे. आता हा अभ्यास कुठे आहे, तर आपण जर का 5वीच्या भूगोल पासून 10वीच्या भूगोलाचा अभ्यास केला तर त्याच्यामध्ये आपल्याला सापडेल. शक्यतो त्याच्यामध्ये ना तुम्हाला जगाचा भूगोल आढळेल. शक्यतो जगाच्या भूगोलविषयी फार कमी प्रश्न असतात. असं म्हणत नाही की त्याच्यातून प्रश्न विचारला जात नाही, विचारतात, परंतु फार नगण्य प्रश्न आहेत. म्हणजे 1 ते 2 प्रश्नच असे असतात जे की जगाच्या भूगोलवरती सहारा वाळवंटाच्या बाबतीमध्ये वगैरे याच्यापूर्वी विचारण्यात आलेला आहे. ते झालं. आता विज्ञान आहे. विज्ञानामध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायो तिन्हीचा अभ्यास या ठिकाणी करावा लागणार आहे. सेकंड पेपरला ज्यांचं सायन्स मॅथ आहे त्यांना तर डिफिकल्ट लेवलचे देखील प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी 10वी पर्यंत विज्ञान वाचायचं आहे पूर्ण. आणि राहिली गोष्ट की पर्यावरणामध्ये जे काही विज्ञान विचारलं जातं तर त्या विज्ञानामध्ये तुम्ही लक्षात घ्या की इयत्ता 8वी पर्यंतचा जो विज्ञान आहे त्याच्यामध्ये शक्यतो केमिस्ट्रीचा सब्जेक्ट वगळण्यात आलेलाच आहे किंवा एखादाच प्रश्न आलाता येतो. परंतु फिजिक्स आणि बायोलॉजी या 2 प्रश्न, या 2 टॉपिकच्या संदर्भामधले प्रश्न वारंवार विचारण्यात आलेलेच आहे. आणि जीकेचा एखादा प्रश्न जनरली असतो, परंतु तो जीकेचा प्रश्न जो आहे ना तो इतिहासामध्ये किंवा भूगोलमध्ये समाविष्ट होऊन जातो. त्याच्यामुळे त्याच्याकरिता काही वेगळा अभ्यास आपल्याला करायची आवश्यकता नाही. आणि जास्तीत जास्त अभ्यास कुठून करायचा, कशा पद्धतीने करायचा, तर मित्रांनो आपण अगोदर जे आहे एक गोष्ट लक्षात घ्या की पहिल्या झटक्यामध्ये एकाच दमामध्ये आपल्याला परीक्षा पास करता येते. आपल्याला जे आहे व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन, आपल्याला एक दिशा मिळाली पाहिजे की आपल्याला अभ्यास तर करायचा आहे, परंतु कुठून करायचा आणि कशा प्रकारे करायचा. शक्यतो आपण कोणत्याही जास्तीत जास्त महागड्या अशा रेफरन्स बुकचा वापर न करता जी सिलेबसची पुस्तके आहे त्या सिलेबसची पुस्तके अभ्यासा. त्याच्यामधून तुम्हाला खूप जास्त फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि जर का आपल्याला अजूनही कन्फ्युजन असेल की यार मला काय करू, कसा अभ्यास करू, तर आम्ही आहो ना. आम्ही कशासाठी आहोत, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे मिशन टीईटी ऑनलाईन बॅच. या बॅचमध्ये आम्ही तुम्हाला टीईटीचा पेपर 1 असेल किंवा पेपर 2 असेल दोघांचाही पूर्णपणे प्रिपरेशन करून देते. त्यामध्ये जर का जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही जे आहे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आपली जी पूर्ण तयारी जी आहे आम्ही स्वतःच्या वतीने करून घेणार आहोत. डेली तुमच्याकरिता जे आहे प्रत्येक सब्जेक्टकरिता लेक्चर अरेंज करण्यात आलेले आहे, पीडीएफच्या स्वरूपामध्ये नोट्स प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. बरेचसे क्वेश्चन पेपर तुमचे प्रॅक्टिस म्हणून घेतले जाणार आहे, जेणेकरून टीईटीचा पेपर जे आहे एका दमामध्ये पास करण्यासाठी आपल्याला ज्या काही गोष्टी करता येतील त्या संपूर्ण गोष्टी आम्ही या मिशन टीईटी ऑनलाईन बॅच मध्ये करतोय. त्याच्यामध्ये जर का तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर ही उत्तम संधी आहे. अजूनही वेळ गेलेली नाहीये, आपण जॉईन करू शकता बॅच. कारण मी स्वतः असेल किंवा माझी पूर्ण मिशन टीईटी ऑनलाईन बॅचची टीम असेल ती तुम्हाला पास करण्याकरिता अथक प्रयत्न करत आहे. आम्ही संपूर्ण अनालिसिस केलेला आहे की एक्झॅक्टली प्रश्न कशा प्रकारचे विचारले जातात, कोणकोणत्या टॉपिकवरून प्रश्न पुटअप केले जातात, त्याची लेवल कोणती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला डोक्याला ताण राहणार नाहीये. एकदा बॅच जॉईन केली की त्या बॅच मध्ये सांगितल्याप्रमाणे जर का अभ्यास केला, बॅच व्यवस्थित अटेंड केली तर आपली जी टीईटी आहे सहजपणाने पास होऊन जाणार आहे. मग विचार कसला करताय, आजच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर आहे त्या नंबरला कॉल करा आणि आपल्या टीईटी पास करण्याची हमी घ्या.
मित्रांनो, व्हिडिओ जर का आवडला असेल तर याला लाईक करा. हा व्हिडिओ बनवण्यासाठी बरीचशी मेहनत लागलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी पुन्हा देखील घेऊन येणार आहे. त्याकरिता तुम्हाला आमचं चॅनल सबस्क्राइब करावं लागणार आहे. साईडचं बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही व्हिडिओ अपलोड करू ताबडतोब त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. जय हिंद.